60वा वर्धापन दिन आहे. हिरल 65 वर्षामध्ये खूप आनंदाचा क्षण आहे. 60 वर्ष शिवसेनेला पूर्ण होत आहेत. 60 वर्ष बाळासाहेबांच्या विचारांना पूर्ण होत आहेत. बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाण्याचं काम जे आहे ते शिंदे साहेब त्याचबरोबर प्रत्येक शिवसैनिक या ठिकाणी करतोय. आणि त्याचबरोबर जन्मशताब्दी वर्ष देखील बाळासाहेबांचं आहे. त्या निमित्ताने शिवसेना ही तळागाळापर्यंत घराघरापर्यंत गेली पाहिजे, गावागावापर्यंत गेली पाहिजे. त्याच्यासाठी शिवसेनेच्या माध्यमाने देखील महिला आघाडी असेल, युवा सेना असेल, शिवसेना असेल, हे वाढवण्यासाठी प्रत्येक कार्यकर्ता, पदाधिकारी, मंत्री त्याचबरोबर सगळे नेते जे आहेत हे महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन शिवसेना वाढवण्यासाठी काम करतायत. आणि शिवसेना जी आहे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली अजून मजबूत होताना आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पाहायला मिळेल. सर, आपल्याकडे जर कार्यक्रम चालू